नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला लाल तिखट घालून भेंडीची भाजी बनवून दाखवणार आहे। एकदम झणझणीत आणि चविष्ट अशी ही भेंडीची भाजी होईल। रेसिपी बघितली की एक लाईक करायचा आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। कढई गरम करायला ठेवलेली आहे। ही लोखंडाची कढई आहे। त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल थोडंसं टाकायचं। तर 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। भेंडीच्या भाजीला जेवढं कमी तेल टाकल तेवढं चालतं। तर ह्याच्यामध्ये बघा एक छोटा चमचा जिरं घेतलेलं आहे। फक्त जिरे घालायचं आहे आणि 4 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत। त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया आणि एक मोठा आकाराचा कांदा घालायचा आणि कांदा चांगला आपण कलर चेंज होस्तोवर भाजून घेऊया। कांदा बघा अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला अजून भेंडी भाजायची आहे। कारण भेंडी जर भाजली की नाही तर कांदा त्याच्याबरोबर अजून भाजेल, त्यामुळं एवढ्या प्रमाणात कांदा भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये हे भेंडी मी धुवून पुसून चिरून घेतलेली आहे। कवळी भेंडी आहे। जरा मोठी जरी भेंडी असेल तरी पण चालेल, चवीला छान लागते। आणि अर्धा किलो भेंडी आहे। धुवून पुसली की नाही की भेंडी चिकट होत नाही आहे। तर आता हे आपण चांगली परतून घेऊया। ह्याच्यात आपल्याला ही 1 ते 2 मिनिटासाठी एकसारखी परतून घ्यायची आहे। 2 मिनिट झाल्यात बघा, मी एकसारखी परतत आलेली आहे। असं परतली की नाही भेंडी की चिकट होत नाही आणि धुवून पुसल्यावरनं पण भेंडी चिकट होत नाही। आणि हे सगळं मी फास्ट गॅसवर केलेलं आहे, बारीक गॅसवर बिलकुल करायचे नाही आहे। आणि एकसारखं आपण करत राहायचं, हलवत राहायचं, म्हणजे भेंडी आपली चिटकणार पण नाही आणि चवीला एकदम छान होते, अशी करपत पण नाही। तर असे 1 मिनिटभर भाजली नाही, 1 ते 2 मिनटं भाजली की नाही की भेंडी जास्त वेळ शिजायला लागत नाही। कवळी भेंडी असली की लगेच होते आणि जरी कवळी नसती, थोडीशी मोठी असली तरीसुद्धा लगेच शिजली जाते ती। आता ह्याच्यामध्ये बाकीचं आपण साहित्य टाकून घेऊया। तर मी ह्याच्यामध्ये बघा 1 बारका चमचा आमचूर पावडर टाकणार आहे। तर आमचूर पावडर जर तुमच्याकडे नसेल तर थोडासा लिंबाचा रस टाकला तरी पण चालेल। आता ह्याच्यामध्ये बघा जिरे आणि धने पावडर मी 1 चमचा घेतलेला आहे, थोडासा मोठा जो आपण जेवतो ना तो चमचा, आणि आमचूरचा पावडर मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा। आता ह्याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे। मी आज तुम्हाला लाल मिरचीची दाखवणार आहे। एकदम चवदार अशी छान अशी होते। आता आपल्या ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला मीठ टाकायचं नाही आहे, आपण अजून ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे। 1 मिनिटभर आपण याला असंच परतून घेऊया। मसाला टाकल्यानंतर बघा 1-2 मिनटं मी परतून घेतलेली आहे। आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया। आपण मीठ टाकलेलं नव्हतं, तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं। आणि मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बघा, देशी कोथिंबीर आहे, परतून घेऊया आपण। मीठ टाकल्यानंतर बघा 1 मिनिटभर चांगलं परतून घेतलेलं आहे। बघा भेंडी कशी बारीक एकदम झालेली आहे आणि जशी आपण परतून घेतली की नाही की ती लगेच शिजली जाते। आणि अशा त्याच्यानंतर सुद्धा आपण त्याला चांगली परतून घेतलेली आहे। जर तुम्हाला तसं परतायची नसेल एकसारखे हलवून, तर बारीक गॅसवर झाकण ठेवून थोडीशी वाफलायची, लगेच वाफवली जाते। आणि भेंडी जास्त शिजवायची नाही बघा। आता ही भेंडी बघा मी तुम्हाला दाखवते, तोडून लगेच तुटते। हे बघा, आहे का 2 भाग झाले त्याचे। हा बघा तुकडा आला वरती। भेंडी लगेच शिजते। ही भेंडीला काय वेळ लागत नाही शिजायला। आणि अशा पद्धतीने जर भेंडी केली तर 1 नंबर चव लागतात, तुम्ही करून बघा। आणि ही भेंडी आपली आता झालेली आहे बघा। ही तिखट नाही काय नाही, एकदम सुटसुटीत अशी होते ना, अशीच राहते। टिफिनसाठी वगैरे चपाती संग खा, भाकरी संग खा, कशा संग पण खा, एकदम छान अशी चवीला अशी वेगळी अशी टेस्ट येते। माझ्या चॅनलवर भरपूर भेंडीच्या मी रेसिपी टाकलेल्या आहेत। जर तुम्हाला जर आवडल्या तर तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा। आणि आपल्याला एक लतिका निंबाळकर म्हणून पण चॅनल आहे, त्याच्यावर पण मी वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी टाकलेल्या आहेत। ही जरी भेंडीची रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।